Hello friends, my name is Aniket Pawar. Today we learn on topic of pharmacist, our medication counselor. This topic is taken from the chapter uh, modern dispensing aspects. Contents of the PowerPoint presentation. First one is an introduction about the presentation. Second is what is the pharmacy. Next one is what is the pharmacist. Again, role of pharmacist. Next, patient counseling, patient compliance. Next one is a patient non-compliance, consequence of non-compliance, factors contributing to the non-compliance, and the last but not least, that is a advices about the some drugs. So first we'll learn what is the pharmacy. So pharmacy is the art, practice or profession of preparing, preserving, compounding and dispensing medical drugs. सो फार्मसी म्हणजे एक आर्ट आहे की ज्यामध्ये आपण प्रॅक्टिस करतो आणि ते असं एक प्रोफेशन आहे की ज्यामध्ये आपण कोणतेही मेडिसिनल प्रिपरेशन हे प्रिपेअर करतो, त्याला प्रिझर्व करतो आणि डिस्पेन्स करतो. नेक्स्ट, व्हॉट इज द फार्मासिस्ट मीन. आता बघूया आपण की फार्मासिस्टचा ॲक्च्युअली मिनिंग काय असतो. इट इज द हेल्थ केअर प्रोफेशनल लायसन टू द एंगेज इन फार्मसी. सो फार्मासिस्ट मीन्स द इट इज अ प्रोफेशनल जो की इंगेज असतो फार्मसी डिपार्टमेंट सोबत. सो द फार्मासिस्ट ड्युटीज इंक्लुडिंग द डिस्पेन्सिंग प्रिस्क्रिप्शन ड्रग्स, मॉनिटरिंग ड्रग इंटरॅक्शन, ॲडमिनिस्ट्रेशन वॅक्सिन्स अँड काउन्सिलिंग पेशंट्स रिगार्डिंग द इफेक्ट्स अँड प्रॉपर यूज ऑफ द ड्रग अँड डायटरी सप्लिमेंट्स. दिस आर द ड्युटीज ऑफ फार्मासिस्ट. सो फार्मासिस्टचं मेन वर्क असतं की ज्यामध्ये तो फार्मासिस्ट डिस्पेन्स करतो कोणत्याही प्रिपरेशन्स ड्रग्स किंवा ड्रग्सचं जे काही मॉनिटरिंग असतं इंटरॅक्शनबद्दल ते सगळं करतो. सो दिस इज अबाउट द फार्मासिस्ट. नेक्स्ट वन इज द इम्पॉर्टंट पॉईंट, दॅट इज अ रोल ऑफ फार्मासिस्ट इन फार्मसी डिपार्टमेंट. सो फर्स्ट रोल ऑफ फार्मासिस्ट इज फिलिंग अँड मेंटेनिंग ऑफ द प्रिस्क्रिप्शन फॉर द पेशंट, इन पेशंट अँड आउट पेशंट. त्यामध्ये पहिला रोल काय सांगितलं आहे की फिलिंग करतो आपण, जो काही फार्मासिस्ट असतो तो कोणत्याही एखाद्या पेशंटचा जो काही प्रिस्क्रिप्शन असतात ते प्रिस्क्रिप्शन फिल किंवा मेंटेन करू शकतो. देन प्रिपेरिंग ऑफ द पेशंट प्रोफाईल, जे की मेन काम असतं फार्मासिस्टचं की एखाद्या पेशंटचं जे काही प्रोफाईल असेल ते प्रिपेअर करणं. त्यानंतर ॲडवायझिंग अबाउट द ड्रग अँड फूड इंटरॅक्शन. फार्मासिस्ट कोणत्याही पेशंटला ॲडवाईज करत असतो की एखादा ड्रग जर तुम्ही घेताय तर त्या दुसऱ्या ड्रगसोबत जर घेतल्यानंतर त्या ड्रग्समध्ये काय इंटरॅक्शन होईल किंवा तुम्हाला तो ड्रग जेवणाआधी घ्यायचा आहे की जेवणानंतर घ्यायचा आहे, जेणेकरून ड्रग आणि फूडमध्ये कोणतं इंटरॅक्शन होणार नाही. देन फोर्थ पॉईंट इज द डिस्पेन्सिंग ऑफ मेडिसिन, सप्लाईज अँड अलाइड प्रोडक्ट्स. जे काही फार्मासिस्टचं काम आहे की ज्यामध्ये तो काय करतो, डिस्पेन्स करतो कोणत्याही प्रकारचे मेडिसिन असेल की सप्लाईज किंवा अलाइड प्रोडक्ट्स असतील. देन 5 नंबर इज पर्चेसिंग ऑफ मेडिसिन्स अँड सप्लाईज. जे काही मेडिसिन आणि सप्लाईज असणार आहे ते परचेस करायचं सुद्धा काम करतो. ॲज वेल ॲज प्रिपरेशन ऑफ आय व्ही इंजेक्शन्स ऑन स्मॉल स्केल. फार्मासिस्ट हा असा एकमेव व्यक्ती असतो की जो छोट्याशा इन्स्ट्रक्शनवर सुद्धा किंवा छोट्याशा जागेत सुद्धा स्मॉल स्केलवरती सुद्धा आय व्हीचे इंजेक्शन्स फ्लुइड्स तयार करू शकतो. ॲज वेल ॲज द लास्ट पॉईंट इज द नार्कोटिक, बायोलॉजिकल अँड प्रिस्क्राईब ड्रग्स आर डिस्पेन्स. विदाउट प्रिस्क्रिप्शन फार्मासिस्ट हा नार्कोटिक किंवा बायोलॉजिकल ड्रग्स प्रिस्क्राईब करत नाही. These are the role of pharmacist. Next one is the what is the patient counseling. So आपण बघूया की पेशंट काउन्सिलिंग मिनिंग काय आहे, ॲक्च्युली पेशंट काउन्सिलिंग काय आहे ते बघूया. सो बाय युझिंग द व्हेरियस टेक्निक्स ऑफ कम्युनिकेशन द फार्मासिस्ट शुड इन्फॉर्म, एज्युकेट अँड काउन्सिल पेशंट अबाउट द फॉलोइंग आयटम्स. सो फार्मासिस्ट काय करणार आहे, वेगवेगळ्या टाईप्सचे जे काही कम्युनिकेशनच्या स्किल असतात लाईक ऑडिओ, व्हिडिओ, व्हर्बल या टाईपचे कम्युनिकेशन स्किल यूज करून फार्मासिस्ट एखाद्या पेशंटला इन्फॉर्म करणारे, एज्युकेट करणारे अबाउट द फॉलोइंग पॉईंट्स लाईक द नेम ऑफ ड्रग. नेक्स्ट वन इज यूज ऑफ द ड्रग अँड ॲक्शन, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, टाईम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. नेक्स्ट वन इज अ डायरेक्शन फॉर प्रिपरेशन. अगेन कॉमन साईड इफेक्ट ऑफ ड्रग. नेक्स्ट वन सेल्फ मॉनिटरिंग ऑफ ड्रग थेरपी. देन स्टोरेज ऑफ द ड्रग अँड द लास्ट that is the contraindication and interaction of the drug. These are the points which counsel the pharmacist with the patient. In this, the first point, that is the route of administration. So pharmacists inform about the route of administration, whether the drug orally or applied locally or used in the eye or inserted into the rectally or vaginally.
फार्मासिस्ट कोणताही एखादा पेशंट असेल तर त्या पेशंटला पूर्ण इन्फॉर्म करतो की तुम्हाला जो काही ड्रग दिला आहे तो ड्रग कोणत्या प्रकारे घ्यायचा आहे, तो ओरली घ्यायचा आहे की तो टॉपिकली किंवा लोकली अप्लाय करायचा आहे की तो आयमध्ये इन्सर्ट करायचा आहे की जे काही वजनाली किंवा रेक्टली आपण त्याला इन्सर्ट करतो त्या प्रकारे तो घ्यायचा आहे. याबद्दलचं पूर्ण काही जे काही नॉलेज आहे ते फार्मासिस्ट पेशंटला प्रोव्हाइड करतो. देन टाईम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. सो pharmacists also informed about the when they take the medications, because some drugs are taken after the meal and some drugs are taken before the meal. Example, there is a penicillin drug. The penicillin drug is taken about 1 hour before that is a before the meal, like 2 to 3 hour after the meal or 1 hour before the meal. Like then some drugs like a diazepam are taken after the meal for their slower action, because the diazepam produces the drowsiness, and for their slower absorption the diazepam should be taken after the meal. Next one is the duration of therapy. So pharmacists should inform to the patient about the duration of therapy of any drug, like antibiotics, because when the antibiotics therapy has been stopped while complete the course or incomplete the course, जेव्हा अँटीबायोटिक्स थेरपी ही चालू असते तर ती अँटीबायोटिक्स थेरपी चालू असताना जोपर्यंत डॉक्टर्सनी किंवा फिजिशियन्सनी जे काही गोळ्या प्रिस्क्राईब केल्या आहेत तर त्या संपेपर्यंत जर आपण ती थेरपी कंटिन्यू ठेवली तरच तो डिसीज पुन्हा रिअकर होत नाही. परंतु जर त्या थेरपीला आपण मध्येच ब्रेकडाऊन केलं तर जे काही डिसीज आहे ते पुन्हा प्रोड्यूस होऊ शकतात. ॲज वेल ॲज स्टोरेज ऑफ द ड्रग. नेक्स्ट वन इज अ स्टोरेज ऑफ ड्रग. सो फार्मासिस्ट शुड इन्फॉर्म टू द पेशंट वेअर स्टोअर द ड्रग अबाउट दॅट. म्हणजेच की काही ड्रग आपण स्टोअर करू शकतो फ्रीजरमध्ये, काही ड्रग आपण फ्रीज करत नाही, तर याबद्दलचं जे काही इन्स्ट्रक्शन आहे ते सुद्धा फार्मासिस्ट एखाद्या पेशंटला देत असतो. दॅन नेक्स्ट, patient compliance or non-compliance. When the information is given by physician or pharmacist, the patient will understand completely, then it leads to the patient compliance. But when it is not understand or not followed by the patient, then it leads to the non-compliance. तेच दिलं आहे समोर तुमच्याकडे. फर्स्ट आपण डेफिनेशन बघा पेशंट कंप्लायन्सची, की patient compliance is defined as the patient understanding and adherence to the direction for use of the prescribed drug. And the next definition is the patient non-compliance. So patient non-compliance is defined as a patient is not following the direction for use of the prescribed drug. So याचा meaning असा होतो की when the patient follow the all instruction given by the pharmacist or physician, that leads to the patient compliance. But when the patient not follow the instruction given by the pharmacist or physician, that leads to the patient non-compliance. So there are the some consequence of the non-compliance. So the non-consequence are occurs due to the two reasons. First one is underutilization and second one is overutilization. So effect of underutilization of drugs. So first, taking of less than prescribed dose. म्हणजे जर डॉक्टरांनी किंवा फार्मासिस्टने काही जास्तीच्या किंवा काहीतरी कोर्स डोस दिला आहे तर तो डोस कंप्लीट करण्याचा आधी जर आपण तो डोस सोडून दिला तर काही इफेक्ट प्रोड्यूस होऊ शकतात. देन डिस्कंटिन्यूइंग द ड्रग बिफोर कम्प्लिटिंग द कोर्स. जर कंप्लीट कोर्स होण्याच्या आधी जर आपण डिस्कंटिन्यू केलं तरी ते होऊ शकतं. ॲज वेल ॲज थर्ड इज ओमिटिंग वन ऑर मोर डोस. ओमिटिंगचा अर्थ इथं आहे की इलिमिनेट करणे किंवा सोडणे. देन अंडरयुटिलायझेशन मे रिझल्ट इन. अंडरयुटिलायझेशनमुळं काय रिझल्ट प्रोड्यूस होऊ शकतात. फर्स्ट वन इज अ रिस्क ऑफ टॉक्झिसिटी. अंडरयुटिलायझेशनमुळं टॉक्झिसिटी प्रोड्यूस होऊ शकते, कारण की जर फार्मासिस्ट किंवा फिजिशियननी काही ड्रग डिस्क्राईब केले आणि ते जे काही रूल्स किंवा जे काही इन्स्ट्रक्शन फार्मासिस्ट दिले होते ते त्या पेशंटनी फॉलो नाही केले, बट त्या कारणामुळे फिजिशियन त्या पेशंटचा जर डोस वाढवत असेल तर
त्या पेशंटसाठी ती टॉक्झिसिटी प्रोड्यूस होऊ शकते. ॲज वेल ॲज डेंजर ऑफ डेथ, क्रोनिक कार्डियक फेल्युअर आणि अँटीबायोटिक थेरपी. अँटीबायोटिक थेरपीबद्दल बोललोच आपण की अँटीबायोटिक थेरपी जर दिली एखाद्या डॉक्टरने काहीतरी प्रिस्क्राईब केले त्या अँटीबायोटिकसाठी आणि ती अँटीबायोटिक थेरपी आपण जर मध्येच डिस्कंटिन्यू करतो आहे तर त्यामध्ये डिसीज रिअकर होऊ शकतो. देन इफेक्ट ऑफ ओव्हर युटिलायझेशन ऑफ ड्रग. अंडर युटिलायझेशन नंतर ओव्हर युटिलायझेशनमुळे काय होऊ शकतं. सो ओव्हर युटिलायझेशन होऊ शकतं टेकिंग मोर दॅन द प्रिस्क्राईब डोज. तुम्हाला जे ड्रग प्रिस्क्राईब केले त्यापेक्षा जर तुम्ही जास्त ड्रग घेताय त्यामुळे होऊ शकतं. टेकिंग मोर दॅन द प्रिस्क्राईब नंबर ऑफ डोज. जास्तीचे ड्रग घेतल्यानंतर ही होणार आहे. ॲज वेल ॲज टेकिंग द डोज ॲट अ टाईम अदर दॅन वेन निडेड. तुम्हाला जर सकाळी एक आणि संध्याकाळी एक असं जर तुम्हाला टॅबलेट कॅप्सूल घ्यायला सांगितलं असेल आणि तुम्ही जर ते त्या टाईमवरती घेत नसेल तर त्याचा काही इफेक्ट होत नाही, अदर काहीतरी इफेक्ट प्रोड्यूस होऊ शकतो. ॲज वेल ॲज फोर्थ द टेकिंग द सम मेडिकेशन्स फॉर 2 or more डिफरंट बॉटल्स सायमल्टेनियसली. एकाच टाईपचं मेडिकेशन जर तुम्ही 2 वेगवेगळ्या टाईपच्या बॉटल्समधून जर एका वेळेला घेताय तर त्यामुळेही ओव्हर युटिलायझेशन त्या ड्रगमुळे प्रोड्यूस होऊ शकतो. देन द नेक्स्ट द सम दे आर द फॅक्टर्स कॉन्ट्रिब्युटिंग द नॉन कम्प्लायन्स. हे काही असे फॅक्टर्स आहे की जे नॉन कम्प्लायन्स प्रोड्यूस करू शकतात एखाद्या पेशंटमध्ये. फर्स्ट दॅट इज अ मल्टिपल ड्रग थेरपी. काही व्यक्ती हे मल्टिपल ड्रग थेरपीमध्ये होतात. देन असिम्प्टमॅटिक नेचर ऑफ द पेशंट. थर्ड वन इज द अनप्लेझंट टेस्ट ऑफ द मेडिकेशन. फोर्थ वन is the side effect of the drug. Fifth one is a measurement of medications. Sixth one is a duration of therapy. 7 delay of the physician or pharmacist visit. 8 number fear of becoming drug dependence. 9 number frequency of administration. 10 number illness. 11 number poor understanding of the instruction. And the 12 number is the cost of medications. These are the some factors which are contributing to the non-compliance. The last one is the advices of about the some drugs. So first one is the drug that is the thalidomide. So thalidomide is contraindicated during the pregnancy because thalidomide produces the some abnormalities like a phocomelia. Then second drug is the diazepam. Diazepam causes the sedation because the diazepam are not given to that patient which are work on the danger machinery or at a time of driving. Then third one is a penicillin causes the diarrhea. Do not take in with the antidiarrheal medicines. Fourth one is a anti-diabetic. Do not drink alcoholic beverages. Fifth number ampicillin should be taken in empty stomach for their larger absorption. Then MAO inhibitors avoid the cheese and banana that is a tyramine containing foods. And the last one is the salicylates. Do not take in empty stomach. These are the advices which are given by the pharmacist or physician to the patient. And thank you.